आई आज चांगली दिसायला बाबांना दिलेत का काय साडी? अगं मस्त आहे ना साडी. काठ बघ, पदर बघ, मस्त जशी साडी. डिझाईन नंबर 284 आई साहेब वस्त्रम मधील ब्युटिफुल पॅटर्न, मस्त असा कलर कॉन्ट्रास्ट, नादखुळा कलर आणि छान अशी डिझाईन. चला यातले कलर बघूया. मस्त जसा रामा ग्रीन कलर आणि मोरपंखीचा कॉन्ट्रास्ट. डिझाईन बघा, पॅटर्न बघा. सिल्क फॅब्रिक मध्ये उत्तम असा कलर काठाला आणि ब्लाउज पीस काठाच्या कलरचं. उत्तम असा चिंतामणी कलर आणि पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट. मस्त जसा पिंक कलर आणि छान जसा मोरपंखीचा कॉन्ट्रास्ट. बजेट मध्ये ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशन आणि ऑर्डर बुकिंग नंबर आहे 8390519696. कसा वाटला पॅटर्न? ऑर्डर करायची आहे ना, लगेच ऑर्डर करा. जीपे फ्री शिपिंग असणार आहे. चला तर